मला हे मेहनतीन उमसच काढता बघ सकाळी ना दुपारी आता दिलं तेच काढल्या नमस्कार मित्रांनो, सृष्टी ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भरपूर दिवसांनी नदीत इलोय. मुळे पडले आहेत आमच्या इकडे नदीत. ते मुळे काढू गेलो. सृष्टी आहे बघा सोबत माझ्या. सृष्टी आणि मी दोघा जण इलो. माका काय हातीन काय करू गावना नाही, फक्त कॅमेरो पकडतलाय. बाकी मुळे काढूचं काम सृष्टी करतला. तर चला बघूया. बऱ्याच वर्षांनी मुळे पडलेत. खाऊसाठी तरी गावतात काय बघूया. थोडे भरपूर गर्दी आहे बघा, लोक भरपूर आहेत. आपण पण बघूया काय भेटता. काय भेटतील 100%. चला तर आता जाऊया. जरा नदीत उतरतो. फक्त माका हात भिजव गावना नाही, अजून जखम बरी झाली नाही. तर चला बघूया. तर मित्रांनो, हे बघा बरीच लोक इली आहेत, काढतात. हे बघा बसली आहेत, समोर दिसतात. त्या साईडला पण भरपूर होती बघा. आपण पण जाऊया आता. सृष्टी तयारी घेऊन पिशी मोठी आणल्या नाही बघा. बघूया. चल तू तो सर, हे चप्पल इथे ठेव. तर आम्ही जाऊन बघतो काय भेटतं आमका. काय पाणी सुकला, अजून सुकताला 5 वाजता सर सुकताला पाणी. चल जाऊया. चौकाच चला इथून करपावत. तर लोक काढतात इकडे बघा. बघूया त्यांका काय गावता काय. नंतर आम्ही तिकडे पुढे काढतो. पाणी शाप सुकलं, अजून पण सुकताला. राजा आपलं मित्र किती गावले. राजा गावले थोडेसे. बाहेर काढ बघूया. 4 कुर्ले बिरले धरलं काय रे. हा खळखळा होता कुर्ले धरल्या ना त्यांनी. हा बघा गावले. राजाक थोडे गावले आहेत मुळे. गावतील ना माका हात घालू गावना नाही पाणी. आता बघताय पुढे जाऊन ते कोणतरी बॉम्ब टावतो बघ. बघूया थोडे भेटतात. आपल्याक पण भेटतात का बघूया. खाऊ पुरते भेटले बस झाले काय रे. सृष्टी जागाच बघता आता. इकडे पण लोक बसली आहेत भरपूर. व्हिडिओ घेऊन दिलेत मुळे काढून. हे बघा दोघे पोरगे पण काढतात. श्रेयसच्या वर शाळेतले आहेत. आता पोरगे इकडे वरती काढतात. बघूया काय गावला रे. गावले किती गावले. हा गावले निस्ताक होत ना. बघूया किती गावले दाखव. किती वाजता येईल काढू. सकाळपासून मेला बसलं. सकाळी ना दुपारी आता दिलं. आता येईल ना, म्हणजे बरेच काढलंस. काय नाही झालं, निस्टॅक झाला. मग तू किती काढलं रे. बरेच काढल्या. आता सृष्टी बघूया किती काढता. हा ते काय नाही शाळेत देतले. काय नाही व्यवसाय करतो. तर सृष्टी बघूया काढता किती काढलं. 1 तरी काढलं. आम्हाला 2 तरी काढले. आणि सृष्टी आता मी पण वाईट काढूक लागतंय. त्याला बघूया. असे शोधायचे बघा. वाळू आहे ना, बाजू करायची अशी. सृष्टी काढताय बघा. सृष्टी काय तेवढी सवय नाही. बाकी मासे विषय धरूक बरा कुर्ले. पुढे ऐकलं. टेबलने घेऊन येते. आम्ही किती काढल्या बघूया. किती काढल्या नाही दाखव. ती मला पिशी भरलं असती दाखव ना. नाही तोंडात पिशी ती सांगतं. दाखवती माका अशी.
इतके काढल्याने दाणे. आणि हे वेगळे म्हणजे 2-2 पिशी आणता काढल्यानं ते आणि हे वेगळे बरेच काढले रे. तोंड दाखवाय तुझा कोण तू दाखव. हे बघा हे सगळ्यात मोठे व्यापारी मुळ्याचे फाटी बिटी घेऊन येलेत 2 जण. आता हे बघा हे नदीत मका वाटतं काय हे नीट ठेवल्यानेच नाही शिल्लक. हे बघा आता किक लावल्यान काय चालू. हे बघा आता फाटी चल बोल सुरुवात कर. हा हे सगळ्यात मोठे व्यापारी हळदीगावचे. अजून लोक येतात. या बाजू पण लोक काढतात भरपूर. सृष्टी काढता पण काय तितके जमत नाही म्हणता. खूप होत त्या मित्रांनो. मुळे काढूक मेहनत भरपूर लागतं आहे बघा. ते जेव्हा असे रेतीत हात मारतं तेव्हा काहीतरी एखाद दुसरं गावतं. काय शिल्लक ठेवल्याने नाही नदीत लोकांनी. हे पोरगे मेहनती आहेत बाबू. गावतं तरी पातळ असे हात मारायचे लागतात. ह्या पोरग्यान बरे काढल्याने बघा. हे बघ हे पोरग्यान बरे काढल्याने. हे धुवून दाखवते. काय नाही मस्त यांनी व्यवसायच काढल्या ना मुळे. तो शाळेत जाणसच नाही रे. किती हा आज गेलं नाही काय जाणसत नाही. तो काय सांगता आता खरा सांगता नाही ना. आता इलो एवढेसे काढल्यानं याच्यात एकच मोठं दिसतंय. साधा एवढे तरी होते ना रे बाबू. एवढे होतोच सांगतोय उमशा का तो डायरेक्ट झोपानच काढता. उमशो हे पोरगे असे इकतात. मुळे कसे इकतास मुळे. हा ते सांग मेला कोणी देवा कसे इकतास ते सांग. नाही खाऊचेच होत इतके. हा इकूचे आहेत ना. खरं सांग काय ता नाही. नाही एक इकूक तयार आहे एक नाही. 2 पार्टनर आता भांडणं होतली वाटतं. इकूच तुला आत्ता वाटतं होय काय. हा जाऊ दे मारून देत नाही. मग लादान झाला काय मग सांगा किती ते. हा अनो भारी कायदा करतात. माझ्याला येतात बघ ना. मित्रांनो अजून हे आता पाण्यात येऊन बसले. वर काय गावना नाही काय रे. बघूया फाटी उचल बघूया.
याचा स्पीड भारी आहे, व्यापारीच नाही शेवटी मुळे तुमचं आज माका वाटतं कमी हात चालणंच नाही वाटतं. ठीक आहे, यांनी कमी काढल्या. पुढच्याने बघूया काय करतात ते. हो लपवता हो भवन लपवता तो बा पाण्यात माझ्या दिसता नाही म्हणता. नवीन प्लेअर उतारलो आता ह्यो काढलं थोडे तरी काय हे पिशीत बंद घेऊन दिलो दिसतात नाही म्हणतो कोणा किती होत ते. एक कांदळगावसून इल्यात आपल्याकडे मुळे काढू गावतो मोठे होत. नशीब 2 इंचाचे चांगलं मारा एवढे नाही ना. पिशीवर गावले दाखव किती गावले. वर कर पिशी. अरे वर कर जड दिसतली. चांगलं बाबू मोठे मुळ्याचा मोठो व्यापारी. हा डायरेक्ट डीलच करता तो मुळ्याचे होय ना रे. हा असून आता कोणाक देतलो गिरायक ठरलेला ना. हा असं ते काय काढतो आम्ही म्हटलं त्याबद्दल थँक्यू. काढ पटापट काढ. हा हा बोल. हा मुळे काय लहान होत. हा लहान पण काय हे बारके आहेत. हे बघा इंग्लिश मध्ये बोललंस तरी लोकांना कळताला. इज आहे ना स्मॉल आहे. हा स्मॉल इज मुळे. हा मराठी में टॉकिंग इज मुळे. हा हा गो देयर आई एम टॉकिंग नदी इज नो भरती. हा मराठी में. मराठी में नो भरती. हा हा मग इंग्लिश मध्ये इंग्लिश मध्ये भरती. सुकती. हा गेटिंग इट और है ना. हा गेटिंग इट ऑल खाणे. ऑलरेडी है ना जत्रा इज है ना भरी. हा आ हा खयची जत्रा. हे आग्नेवाडी जत्रा is इंग्लिश and मध्ये बोल रे getting मराठी सांगू नको हा, कळणार नाही लोकांना. आग्नेवाडीचा जत्रा भरता हा. मराठी अरे इंग्लिश बोल मराठी नाही कोणा कळणार ना. ना. हे सगळे इंग्लिश मॅन. हा हा आय गेटिंग टू आहे ना. कोण तो औषध गो. नथिंग नो टॉकिंग हिअर. इज आहे ना गाली शिव्या इज आहे मराठी. गाडीशिवाय मराठी. हा मराठी. हा. तुझा बोल काय ता. हा तुझाच बोल काय ता. माझा हा आय गेटिंग नो कमिशन नो का हा ओनली पैसा ओनली Only quarter. मनी. हा मनी ऑलरेडी आहे ना. मनी गेटिंग. हा I अँड बेस्ट ऑफ लक. ओके हा यू बेस्ट लोक. बेस्ट लोक गो. हा हा गो दे. हा तर सृष्टीनं आता बघूया किती काढल्या ना. आज मजा करतात नदीत सगळे. बघूया गो दाखव किती काढलं. अरे वा बरेच काढले. त्याला 100 पिकर उद्या मोकळे पटापट काढता. पाण्यात हात दुखणत नाही. वर वायत हात दुखतात. आता मी पण काढूक लागते वायत नाही तर आणि परत आणि मग बडबडाक नको. चला काय झाला झपाक घेता काय. ह्याने काढल्या नाही ह्याने बरं एक माती गोळा करतं काय मुळे गोळा करतं.
गोळा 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 होता माहिती आता भूक लागली माहिती आहे. शब्द पलटाक लागले त्याचे इथं काय टाइम करतो? झालो. ह्यानं बरेच काढल्यामुळे चला आता आम्ही पण निघूया. हे साहेब आले आहेत आता पावती फाडतील त्याच्या आधी पळतो आता आम्ही. मित्रांनो कसं खणता बघा बघा. हे सगळं जागा एकदम खणान टाकल्या. मेहनत याच्यासाठी भरपूर लागता. आता एवढा मगासपासून हे करता आता बघितलं तुम्ही ते काही एवढेच मुळे भेटलेत. हे बघा दोघे जण पण खण खणतात. आमकाव नाही बघा एका पण एवढंच गावले. हे म्हणजे कायच नाही ना रे बाबू. हं. आता ह्यो है मगासपासून ह्यो काय चाळणच करीत गेलो हे बो. एका बघूया किती गावते. मामा मामा काय गावला. मामा गावले ते बघा. मामा मग धुतो ते मामा दाखव तरी मामा किती गावते तुका. हे बघ मग मामा आमचो मामा बरेच गावते. मामा बरेच वेळ काढता. आम्ही इलो तेव्हा इलो आमच्या बरोबरच मस्त गावते. हे पण बऱ्याच वर्षांनी पडले ना मुळे मामा. हा मामा बऱ्याच वर्षांनी पडले ना. 3-4 वर्षांनी. त्याच्या पहिले पडलेले ते भरपूर पडलेले. मित्रांनो भरपूर मजा येते मुळे काढायला. हे बघा किती काढतात. बरेच लोक येतात पुढेपर्यंत. भरपूर लोक शनिवार रविवार असतो की ह्याच्यापेक्षा गर्दी असतली. बारकी पोरगी बिरगी सगळी घेऊन येतले. आता वार मध्ये तर हा गुरुवार म्हणून कमी लोक आहेत. अनु बऱ्याच वेळ काढता. एकदा मेला ठेवून इलो घराकडे अनु. होय ना रे तो अनु ठेवून इलो. थांब रे मारू नको. विराज गावतात की ना दोन. प्रसादचा स्पीड बारा मग कांद्याची पिशी बारल्या. मजा करतात पोरगे. तर मित्रांनो आता आमका एवढे भेटले बघा. खाली पडते ना काम कर. थांब राहून दे तसेच. ते पिशवी अशी पाण्यात बुडव. त्यामध्ये पडतं ते बाहेर. एवढेच गाव दे. एवढेच गाव दे आमका मारून दे. पिशवी धुवून घेता ना. मित्रांनो आपण काय एवढे भेटल्यामुळे बघा आम्ही 2 वाजता इलेलो. आता मग 3:30 झाले. आता घरी जातो आम्ही. आता भरपूर गर्दी आहे. नदी पूर्ण सुकली आहे. पाणी अजून पण पाणी सुकताला भरपूर. ते बसलो तिथपर्यंत पाणी सुकताला. धुवून घेता त्याच्यानंतर आम्ही जातो आता घरी. बस तेवढेच तू ना. बस पिशवी धुतलं ना तशीच पिशवीच होत. आणि चल ये ना चल. मला सकाळपासून किती बस झाले.
चला तर मित्रांनो आता घरी जातो. आमका खाण्यापुरते मुळे भेटले असत पण छोटे छोटे आहेत भेटतात थोडे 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 आणि गर्दी भरपूर लोक मोठे होऊ देणतच नाही मुळे छोटे असल्यापासूनच काढतात. जरा थोडे दिवस थांबली असती तर अजून मोठे झाले असते. आता आम्ही पण निघतो भरपूर ऊन लागतं. आता भरती येऊ झाली थोड्या वेळ थांबलो असतो तर अजून भेटले असते पण आता दमाक पण झाला. आम्ही जातो आता इकडे सृष्टी पाय धुता इकडे हातपाय धुतल्यानंतर जातलो गाडी लावलंय मागे. चला सृष्टीनंच काय काढल्यानं ते माका काय तितके जमा नाही होते. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग आता धन्यवाद.